कैवल्य फ्रीस्टाईल, रिलॅक्स टँक, डेक्कन जिमखाना, सह्याद्री हॉस्पिटल जवळ. फ्रीस्टाईलमध्ये पोहत आहे कैवल्य. उद्या 29 मे 2026 रोजी दुपारी 3 वाजता स्पर्धा आहे. त्याची स्पर्धेत भाग घेतला आहे त्यांनी. 8 फूट टँकमध्ये पोहत आहे. चल कैवल्य, ये भरभर भरभर, फास्ट फास्ट फास्ट. चल, गुड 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 बॉय, गुड बॉय. खूप छान, खूप छान, मस्त.